मेदूवडा इडली खायची म्हटलं तर त्याबरोबर सांबार असायलाच हवं. तर आज आपण बनवणार आहोत सांबार, तेही अगदी हॉटेलसारखं. आणि त्यासाठी मसाला जो वापरलेला आहे स्पेशल मसाला आहे. स्पेशल यासाठी कारण जो मसाला आपण वापरणार आहोत तो घरी तयार केलेला आहे आणि त्यापासून आपण सांबार किती छान बनवू शकतो हे आपण पाहूया. त्याआधी अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. सांबारसाठी मेन साहित्य आहे तुरीची डाळ. तर इथे अर्धा कप तुरीची डाळ मी घेतलेली आहे. ही 3 ते 4 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ धुवून झालेली आहे तर 15 ते 20 मिनिटासाठी आपण ही भिजत ठेवणार आहोत. 15 मिनिट झालेले आहे. डाळ जी आहे चांगली भिजलेली आहे. तर आता काय करायचं आहे, कुकरच्या एका भांड्यामध्ये आपण ही सगळी डाळ ट्रान्सफर करूया. डाळ जी आहे आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायची आहे. तर रेग्युलर जेव्हा आपण तूर डाळीचं वरण करतो तर शिजवताना जेवढं पाणी घालतो त्याच अंदाजाने आपल्याला इथे पाणी ॲड करायचं आहे. आता या डाळीमध्ये आपण पाव चमचा हळद मिक्स करूया. कलर जो आहे तो खूप छान येतो. त्यानंतर एक अर्धा चमचा तेल टाकणार आहे जेणेकरून डाळ जी आहे ओतू जाऊ नये म्हणून. आणि 4 ते 5 शिट्ट्या लावून कुकरला शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजून तयार आहे. तर एका साईडला तडक्याची तयारी करूया. पॅन गरम करून घेतलेली आहे. त्यात अंदाजे 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तर आता याच्यामध्ये टाकूया आपण 1 चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे, कच्ची राहता कामा नये. ही खाताना तडतडलेली मोहरी आहे, खूप छान लागते. त्यानंतर टाकूया 1 अख्खी काश्मीरी मिरची. त्यानंतर टाकत आहे 8 ते 10 स्वच्छ धुवून घेतलेली कढीपत्त्याची पानं. त्यानंतर ही अर्धी वाटी असा उभा कापलेला कांदा घेतलेला आहे. सांबार बनवताना असा उभा कापलेला कांदा छान वाटतो. तर अर्धी वाटी इथं कांदा टाकत आहे. कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. हलकासा गोल्डन कलर येतपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. कांद्याला थोडासा गोल्डन कलर आला की आपल्याला अर्धी वाटी टोमॅटो टाकायचे आहेत. त्यानंतर टाकत आहे अर्धी वाटी लाल भोपळा. याच्या साली पूर्ण काढून घेतलेले आहेत इथे. त्यानंतर टाकत आहे शेवग्याच्या शेंगा. साधारणतः 10 ते 12 तुकडे मी इथे शेवग्याच्या शेंगांची टाकत आहे. यानंतर टाकूया थोडासा हिंग. मीडियम फ्लेमवर आपण ह्या सगळ्या भाज्या आपण मिक्स करून घेऊया. थोड्याशा ह्या परतून घ्यायच्या आहेत. सांबार बनवण्यासाठी या भाज्यांव्यतिरिक्त आपण वांग, गाजर, फरसबी, दुधी भोपळा किंवा बटाट्याचा देखील आपण याच्यामध्ये वापर करू शकतो. मी सांबार बनवताना इथे कांदा, टोमॅटो, शेवग्याच्या शेंगा आणि लाल भोपळ्याचा फक्त वापर केलेला आहे. एवढ्या भाज्या वापरून देखील सांबार जे आहे ते अतिशय छान बनू शकतं. भाज्या परतून झालेल्या आहेत. एक 4 ते 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. 5 मिनिट झालेले आहे. तर आपण इथे हे झाकण काढून चेक करूया. एक चांगली वाफ आलेली आहे. तर सगळं हे मिक्स करून घेऊया. कांदा आपण आधीच परतून घेतलेला होता. लाल भोपळा आणि टोमॅटो देखील फार लवकर शिजतात. तर हे बऱ्यापैकी इथे मऊ झालेले आहे. शेवग्याचे शेंगा देखील बऱ्याचशा प्रमाणात शिजलेले आहेत. राहिलेले जे आहेत ते ह्या उकळीमध्ये आपोआप शिजले जातात. आजच्या रेसिपीचं सिक्रेट आहे घरी बनवलेला सांबार मसाला पावडर. याची चव तर खूपच छान लागते. अगदी हॉटेलचं सांबार आहे ते तुम्ही खायचं विसरून जाल. आणि कलर जो आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे कलर देखील खूप सुंदर येतो. तुम्हाला देखील घरगुती सांबार मसाला बनवायचा असेल तर याचा व्हिडिओ देखील आपण अपलोड केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तिथे तुम्ही चेक करू शकता. मी इथे घरी बनवलेला सांबार मसाला वापरत आहे. तुम्ही घरी बनवून वापरू शकता किंवा बाजारामध्ये विकत मिळतो त्यातला कुठलाही टाकला तरी हरकत नाही. त्यानंतर याच्यामध्ये ॲड करत आहे 1 चमचा लाल तिखट. मसाल्यामध्ये आपण काश्मीरी मिरची वापरलेली आहे ज्याने कलर खूप सुंदर येतो. आणि पण तिखट जे आहे थोडं कमी असतं. जर एक्स्ट्रा तिखट हवं असेल तर तुम्ही मिरची पावडर ॲड करू शकता. या व्यतिरिक्त कुठलाही एक्स्ट्रा मसाला टाकायची गरज नाही आहे कारण मसाला बनवताना आपण सगळं साहित्य भाजून दळून घेतलेलं आहे. त्यामुळे सांबार जे आहे अगदी हॉटेलसारखी टेस्ट त्याला येते. जेव्हा आपण हे परतून घेतो तेव्हा गॅस जो आहे लो फ्लेमवर ठेवायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, मसाले व्यवस्थित परतले जातात. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे त्याचा सांबारचा कलर आणि स्वाद जो आहे तो नक्कीच वाढतो. मसाले परतून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये ॲड करूया 2 ते 3 चमचे चिंचेचा कोळ. मसाला परतून झाल्याच्या नंतर चिंच टाकली तर त्याने टेस्ट जी आहे भाज्यांची खूप छान लागते. तर आता हा सगळा चिंचेचा कोळ जो आहे आपण मिक्स करून घेऊया. एक 2 मिनिट भाज्या परतून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण शिजवलेली तूर डाळ जी आहे ती ॲड करणार आहोत.
ही तूर डाळ इथे पाहू शकताय किती छान शिजलेली आहे. त्यानंतर टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. सगळं मिक्स करून घेऊया. कलर जो आहे सांबारचा खूपच छान दिसत आहे. मंद गॅसवरच आपण हे सगळं परतवून घेत आहोत. त्यामुळे डाळ आणि मसाले जे आहेत छान परतले जातात. सगळं परतून झाल्याच्या नंतर आपण इथे पाणी ॲड करणार आहोत. सांबारचा जो थिकनेस आहे त्या थिकनेसनुसार आपण पाणी ॲड करणार आहोत. सांबारचा थिकनेस पाहून पाणी ॲड करून झालेलं आहे. तर आता एक उकळी घ्यायची आहे. इथे मी ॲड करणार आहे थोडासा गूळ. त्यामुळे सांबारची जी टेस्ट आहे थोडीशी आंबट गोड तिखट अशी येईल आणि खातानाही खूप छान लागते. उकळी आलेली आहे इथे सांबारला. तर काय करायचं आहे, गॅस जो आहे आपल्याला लो फ्लेमवर करायचा आहे आणि लो फ्लेमवर कमीत कमी 8 ते 10 मिनिट आपण हे शिजवून घेणार आहोत. त्यामुळे काय होईल, सगळे स्वाद जे आहेत भाजी डाळ आणि मसाल्यांचा एकत्र येतो आणि सांबारची टेस्ट जी आहे ती आणखी वाढते. हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण याने जी टेस्ट जी वाढते ती खूपच छान असते. 8 ते 10 मिनिट आपण सांबार चांगलं उकळून घेतलेलं आहे. तर सगळ्यात शेवटी टाकूया हिरवीगार कोथिंबीर आणि त्याचबरोबर आपलं सांबार देखील गरमागरम खायला तयार झालेलं आहे. इथे या सांबारचा कलर पाहू शकता, थिकनेस पाहू शकता, खूप छान दिसत आहे. सुगंधही खूप छान येत आहे. सांबार तर आपलं तयार झालेलं आहे. याच्याबरोबर मेदूवडा खायचा असेल तर मेदूवड्याची रेसिपीसुद्धा आपण ऑलरेडी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. इडली सांबार आहे, सांबार भात आहे, कुठलीही रेसिपी तुम्ही करू शकता. त्याच्याबरोबर या पद्धतीने सांबार करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच तुम्ही चॅनलवर आलेला असाल तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपी ज्या आहेत त्या तुम्ही पाहू शकाल. तर पुन्हा भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.